नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर ईशाज पॅलेट मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच जणांचा ऐरणीचा प्रश्न आहे हा, तो म्हणजे की वजन कमी करणं. वजन कमी करण्यासाठी उपाय सांगा असे मला बरेच कमेंट्स आलेले आहेत. तर काही उपाय आपण वजन कमी करण्यासाठी मी येथे सांगणार आहे. तत्पूर्वी एक नोट करा की वजन वाढण्याची बरीच सारी कारणं असतात. की बऱ्याच वेळा मी हां ह्याचा आधी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकतात. म्हणजे त्याच्यात मी स्पष्ट सांगितलेलं आहे की वजन वाढीला खूप सारी कारणं असतात, त्याच्यामुळे ती कारणं ट्रीट करणं म्हणजे वजन कमी करण्याची चिकित्सा करणं आहे. त्याच्यामुळे सरसकट सगळ्यांना एकच उपाय लागू पडेल असं नाही, परंतु काही सोपे उपाय मी सांगते. त्याच्यातले दोन उपाय जे आहेत ते डायटरी आहेत, म्हणजे तुम्हाला डाएटमध्ये ते तुमच्या इन्कल्केट करायचे आहेत, इन्कॉर्पोरेट करायचे आहेत, की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर त्याच्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी बोरकुटाची पावडर ही अर्धा अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ उपाशीपोटी घेतली तर अतिशय उत्तम. जेवणानंतर घेतली तरीही चालेल. अर्धा चमचा गरम पाण्यासोबत घ्यावी. बोरकूट म्हणजे काय? तर बोरांची पावडर असते, वाळलेल्या बोरांची. ही बोरं म्हणजे जी शेंबडी बोरं किंवा गावठी बोरं आपण जे म्हणतात, मागे मी एक व्हिडिओ पण टाकला आहे याच्यावर की रान बोरं, तर त्याची पावडर असते. त्याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबर जास्त असतात, त्याच्यामुळेही वजन कमी करण्यास काम करतात. आणि ह्याच्यामध्ये पाचन गुणधर्म आहे, त्याच्यामुळे पचनसुद्धा चांगलं होण्यास मदत होते. म्हणजे ॲटलिस्ट वजन नाही कमी झालं तरी तुमचं पचन सुधारेल. मी ह्याच्यासाठी सांगते की वजन कमी होईल की नाही होईल, दॅट यू नीड टू ट्राय. म्हणजे तुम्हाला ते यू नीड टू मेक आउट की तुमचं वजन कशामुळे वाढलं आणि मग ते कशा कुठल्या कुठल्या उपायांनी कमी होईल. मी ते जनरल गाईडलाईन देण्याचा प्रयत्न करते. दुसरा एक उपाय म्हणजे हा झाला एक उपाय बोरकुटाचा. त्याच्यामध्ये एक आहे ते म्हणजे चिंचेचं पानं. चिंचेची पानं त्याची कोशिंबीर करून खावी. चिंचेची पानं ही वजन कमी करण्यास मदत करतात. कशी? तर ही भूक कमी करतात, भूक घालवतात. म्हणजे आपली जी सटायटी असते, सटायटी सेंटरवर ते काम करतात. सटायटी म्हणजे आपण ज्याला म्हणतो की तृप्तीची संवेदना. काहीही खाल्ल्यानंतर आपल्याला जे काही एक तृप्ती येते किंवा असं वाटतं की आता खाल्लं आहे, हे बऱ्याच जणांमध्ये होत नाही आणि त्याच्यामुळे सारखं खावं वाटतं, खाखा होतं, किंवा क्रेविंग्स असतात ज्याला म्हणतात की आमचे क्रेविंग्स कमी होत नाही. जसं एखाद्या गरोदर बाईला डोळे लागतात ना, हे खावं ते खावं, तसे यांना सतत डोळे लागलेले असतात. आज काहीतरी पावभाजीच खाऊयात, आज पाणीपुरीच खाऊयात, आज बर्गरच खाऊयात, असे यांना वेगवेगळे डोळे लागतात. म्हणजे यांना क्रेविंग्स असतात, त्याच्यामुळे हे कंट्रोल न झाल्यामुळे कॅलरी इंटेक कंट्रोल होत नाही आणि मग वेट गेन होतं. अशांसाठी हा विशेषतः उपयोग म्हणजे हा प्रयोग फायदेशीर ठरेल. तर त्यांनी ह्या चिंचेच्या पानांची कोशिंबीर करून खावी. आता कशी खावी? तर साधी आपण जशी कोशिंबीर करतो तशी. त्याच्यामध्ये तेल तुम्ही बिलकुल टाकू नका, थोडंसं तिखट मीठ जिरे अगदी वाटलं तर तिखट टाका, नाहीतर मीठ थोडी साखर किंवा चवीपुरतं जिरेपूड धणेपूड एवढं टाकून ह्याची चटणीसारखं म्हणजे औषधी चटणी म्हणून हे तुम्ही ही खाऊ शकतात. बरं, ज्यांना भूक अजिबात नाही आहे आणि तरी पण त्यांचं वजन वाढतं आहे, मोस्ट ऑफ दी ही केस हायपोथायरॉइडिझममध्ये होते, म्हणजे थायरॉइडचा जो आजार आहे त्याच्यामध्ये होते. तर थायरॉइडचा त्रास असलेल्यांना भूक काही नसते आणि काही आम्ही तर काही खातच नाही तरी पण आमचं वजन वाढतं, अशी बऱ्याच बायकांची समस्या असते. त्यांच्यासाठी कदाचित हा उपाय एवढा काम करणार नाही, परंतु ज्यांचं ओव्हर इंटेक किंवा ओव्हर इटिंगमुळे वजन वाढतं आहे त्यांनी सकाळ संध्याकाळ या चटणीचा आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करा. त्यानंतर तिसरा एक उपाय आहे तो म्हणजे की दुधी भोपळ्याचं सूप. आता दुधी भोपळ्याचं सूप कसं करायचं ते आपण चटकन बघूयात. कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तरी सुद्धा मी एक ऑथेंटिक मेथड सांगते की किंवा जसं मी माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड करते की भोपळ्याचं सूप कसं असावं आणि पेशंट्सना सांगते ते आता आपण बघूयात की कसं करायचं. ते ताजा दुधी भोपळा घ्यावा, त्याचं साल काढून घ्यावी, नंतर त्याची कापा काढून करून घ्याव्यात, बिया शक्यतो काढून टाकाव्यात, असतील थोड्याफार कोवळ्या बिया तर चालतील. आणि त्यानंतर एक अतिशय एक चमचा फक्त किंवा अर्धा ते एक चमचा तूप घ्यायचं आहे. तुपाला फोडणी द्यायची, म्हणजे तुपाची फोडणी आपल्याला द्यायची, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि मग ही दुधी भोपळ्याची हे जे काप केले तर आपण ते टाकायचे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, धनेपूड जिरेपूड थोडीशी थोडीशी हळद आणि मीठ हे टाकून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. ह्या ज्या दुधी भोपळ्याच्या ज्या कापा असतात त्या व्यवस्थित शिजेपर्यंत त्यांना उकळी येऊ द्यायची किंवा शिजवून घ्यायचं झाकण ठेवून.
अशा प्रकारचं दुधी भोपळ्याचं सूप खूप काही चविष्ट लागणार नाही, परंतु आठवड्यातून एकदा डाएटमध्ये जरूर इन्क्लूड करा. जनरली मी काय करते की आठवड्यातून एकदा संध्याकाळच्या वेळेस हे दुधी भोपळ्याचं सूप घ्यायचं, बस बाकी काहीच नाही. ज्यावेळेस आपल्याला भूकही खूप नसते किंवा रात्रीच्या वेळेस हलकं खावं असं म्हणतात ना, त्यामुळे ते पण होतं आणि कॅलरीज इंटेकसुद्धा कमी होतात. सो वन्स अ वीक तुम्ही तुमच्या डाएटमध्ये रात्रीच्या वेळेस हे दुधी भोपळ्याचं सूप जरूर इन्क्लूड करा. शक्य असल्यास तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळासुद्धा इन्क्लूड करू शकतात. याच्याने भूक पण भागली जाते, कॅलरीजसुद्धा तुम्हाला ज्या योग्य आहेत त्या मिळतात, वेट कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळे वेट लॉससाठी प्रयत्न करत असाल तर ह्या छोट्या छोट्या काही टिप्स मी दिल्या आहेत, त्या जरूर फॉलो करा. अशीच आरोग्यविषयक माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.